Audio Jungle. नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कशन करणार आहे की समर 2023 ची एक्झाम झाल्यानंतर एमएसबीटी किती दिवसाची सुट्टी देणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सुट्टी ही फक्त फर्स्ट इयरला जे विद्यार्थी आहेत त्यांनाच मिळणार आहे. सेकंड इयरचे जे विद्यार्थी आहेत त्यांना सुट्टी एकही दिवस मिळणार नाही. आता फर्स्ट इयरचे जे विद्यार्थी आहेत तर त्यांना किती दिवस सुट्टी मिळणार आहे? तर बघा, तुमची एक्झाम जी आहे ती 17 मे ते 6 जूनच्या दरम्यान होणार आहे. 6 जूनच्या नंतर तुम्हाला बघा, पुढचं जे सेशन सुरू होणार आहे ते सुरू होणार आहे 24 जुलैला. 6 जून ते 24 जुलैच्या दरम्यान जो ड्युरेशन आहे तो तुम्हाला पूर्ण समर व्हॅकेशन मिळणार आहे. जवळपास 1.5 महिन्यापेक्षा जास्त कालावधी तुम्हाला समर व्हॅकेशनमध्ये मिळत आहे. आता तुम्ही म्हणाल की सेकंड इयरच्या विद्यार्थ्यांना सुट्टी नाही आहे का? तर नाही. जे विद्यार्थी सेकंड इयरला आहेत आता, म्हणजेच 4th सेमिस्टर ज्यांचं कंप्लीट होईल, अशा विद्यार्थ्यांना 6 जूनला त्यांची एक्झाम संपणार आहे. 7 जून ते 22 जुलैच्या दरम्यान त्यांना इंडस्ट्रियल ट्रेनिंग करायची आहे. आता ही इंडस्ट्रियल ट्रेनिंग काय असते? तर इंटर्नशिप म्हणतो आपण त्याला. तर बघा, हे कशासाठी आवश्यक असते? तर सेकंड इयरमधून फायनल इयरला जे विद्यार्थी जातील, तर त्यांना इंडस्ट्रीमध्ये काय सुरू असते, कोणती प्रोसेस असते, याचं नॉलेज भेटावं यासाठी 6 आठवड्याचं इंडस्ट्रियल ट्रेनिंग असतं. 6 आठवडे म्हणजे 1.5 महिन्याचं. ठीक आहे. तर अशा विद्यार्थ्यांचं ट्रेनिंग चालेल 22 जुलैपर्यंत. तुमचं अकॅडमिक सेशन सुरू होणार आहे 24 जुलैला. म्हणजे 1 दिवस तुम्हाला सुट्टी आहे 23 जुलैचं. ठीक आहे. तर सेकंड इयरच्या विद्यार्थ्यांसाठी झालं. फर्स्ट इयरच्या विद्यार्थ्यांना खूप सुट्ट्या आहेत. 1.5 महिन्यापेक्षा जास्त सुट्ट्या आहेत. त्यांचं कॉलेज डायरेक्टली 24 जुलैला सुरू होईल. आणि जे विद्यार्थी फायनल इयरला आहेत आता सध्या, तर त्यांनी पण शांत बसायचं नाही आहे. फायनल इयर झाल्यानंतर त्यांना डायरेक्ट सेकंड इयर इंजिनिअरिंगसाठी जे डॉक्युमेंट्स लागतात ते डॉक्युमेंट्स च्या मागे लागायचं आहे, काढून घ्यायचे आहेत. बऱ्याच विद्यार्थ्यांची व्हॅलिडिटीचा प्रॉब्लेम असतो विद्यार्थी मित्रांनो. कारण व्हॅलिडिटी बऱ्याच स्टुडंटची आलेली नसते, आहे ना. तसेच नॉन क्रिमिलियरचा. नॉन क्रिमिलियर हे 3 वर्ष व्हॅलिड पाहिजे असतं, किंवा ज्यावर आता या पुढच्या वर्षी ॲडमिशन होईल ना तुमचं, तर या वर्षीपर्यंत ते नॉन क्रिमिलियर व्हॅलिड पाहिजे. कारण या विद्यार्थ्यांनी डिप्लोमा फर्स्ट इयरला नॉन क्रिमिलियर काढलेलं असतं आणि ते व्हॅलिड असतं 3 वर्षासाठी. तर त्यांना नॉन क्रिमिलियर रिन्यू करावं लागतं. आणि व्हॅलिडिटी कास्टवाल्यांसाठी व्हॅलिडिटी कंपल्सरी असते. तर कास्टसाठी ते डॉक्युमेंट वगैरे तुम्ही काढायचे आहेत. तसेच जॉबसाठी पण तुम्हाला सर्च करायचं आहे. त्यामुळे फायनल इयर झालं तर बिंदास बसायचं नाही. ठीक आहे. तर आय होप तुम्हाला हे डाऊट क्लिअर झाले असतील. तसेच विद्यार्थी मित्रांनो, बघा, आपल्या चॅनेलचे WhatsAppचे ग्रुप आहेत. फर्स्ट इयर, डिप्लोमा फर्स्ट इयर, डिप्लोमा सेकंड इयर, डिप्लोमा फायनल इयर. तसेच आपण काय करत असतो की हे एक्झाम झाल्यानंतर तुमची ॲडमिशन प्रोसेस सुरू होईल. त्याच्या अगोदर ॲडमिशन प्रोसेसमध्ये कोणत्या स्टेप आहेत, त्या स्टेपनं आपण काय करत असतो, प्रोसेस बाय प्रोसेस पूर्ण सांगत असतो. जसं की ॲडमिशन कसं करायचं, रजिस्ट्रेशन, व्हेरिफिकेशन, आहे ना, कॉलेज चेंज कसं करायचं, यावरती सर्व व्हिडिओ ऑलरेडी मी बनवलेले आहेत. यावेळेसही मी तुम्हाला तसं गाईड करणार आहे. त्यामुळे जर तुम्ही WhatsAppचा ग्रुप वगैरे जॉइन केला नसेल, तर तुम्ही जॉइन करू शकता. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तसेच जर तुम्हाला लेक्चर्स बघायचे असतील, जसे की फर्स्ट इयरचे, सेकंड इयरचे, फायनल इयरचे, मेकॅनिकल रिलेटेड आणि फर्स्ट इयरचे मॅथेमॅटिक्स आणि मेकॅनिक्सचे लेक्चर जर पाहिजे असतील, तर त्यासाठी आपण सेपरेट चॅनल बनवलेलं आहे. भिसे सर ट्युटोरियल नावाचं चॅनल आहे. ते चॅनल तुम्ही सबस्क्राईब करायचं आहे. या चॅनलवरती फक्त नोटिफिकेशन राहतील. लेक्चर जे आहे येत होते यावरती, मॅथेमॅटिक्सचे असतील, टॉमचे असतील, किंवा मेकॅनिक्सचे असतील, सॉमचे असतील, हे लेक्चर आता या चॅनलवरती येणार नाहीत. यावरती फक्त तुम्हाला नोटिफिकेशन येतील. आणि तुम्हाला जर लेक्चर पाहायचे असतील, तर तुम्हाला दुसरे चॅनल जे बनवलेलं आहे आपण, भिसे सर ट्युटोरियल, ते चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे. ठीक आहे. तर त्याची लिंक पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. त्यावरती जाऊन तुम्ही ते सबस्क्राईब करू शकता. ठीक आहे. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. थँक यू.